नमस्कार, मी प्रियंका आपलं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात आपण मंडळी? मजेत ना? मजेत असायलाच हवं. आणि आज आपण एक स्पेशल अशी गावाकडची रेसिपी बनवणार आहोत. ती म्हणजे गावठी कोंबड्याचं कालवण किंवा गावठी कोंबडीचं कालवण किंवा चिकन करी म्हणू शकता. जे पण आपल्याला गावाकडचं आवडतं तशाच पद्धतीने, आणि ते पण चुलीवर आणि पाट्यावर वाटून झणझणीत असं हे कालवण होणार आहे. तर त्यासाठी आपण या पातेल्यामध्ये जवळपास 1.5 किलोचं हे चिकनचं कालवण आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम चुलीवर पातेलं काळं होऊ नये त्यासाठी आपल्याला बूड घ्यायचा आहे किंवा आपल्या भाषेत कवर करायचं, की जेणेकरून घासताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. तर काय करायचं, छान अशी ओली माती घ्यायची किंवा मातीत पाणी टाकायचं. आणि अशा पद्धतीने आपण पातेलं कव्हर करून घेतलंय. त्यावर टाकणार आहोत कोरडी माती किंवा आपण चुलीची राखही टाकू शकतो. तर अशा पद्धतीने आपलं हे पातेलं आहे छान कव्हर करून झालंय, किंवा गावच्या भाषेत पातेल्याला बूड घेणं असंही म्हणतात. इथे आपण 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. जी आपण कोंबडी बघितली त्याच पद्धतीने आपण इथे ती व्यवस्थित साफ करून म्हणजे कापून वगैरे आणली आहे. तर हे 1.5 किलो चिकन, गावठी चिकन गावरान पद्धतीने बनवणार आहोत. चला तर अजून बाकीचं साहित्य पाहूया. इथे 5 ते 7 मोठे आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. मुठभर बसतील एवढ्या लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याची काही साल काढलेली नाही. जर आपल्याला काढायची असेल तर आपण काढून घेऊ शकता. अर्धी वाटी फुटाणे, फुटाण्यामुळे छान असा रस्सा होतो आणि टेस्टही खूप छान येते. जर फुटाणे नसतील तर हरभऱ्याची डाळ भाजूनही आपण टाकू शकता. एक मोठी वाटी खोबरं घेतलंय, ते पातळ असं बारीक कापून घेतलेलं आहे किंवा आपण किसूनही घेऊ शकता. 3 टोमॅटो, मुठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला, 5 कांदे चुलीमध्ये व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. जे की आपण जर चुलीवर करत नसाल तर गॅसवर छान असं जाळीवर आपण भाजून घेऊ शकतो. त्यामुळे टेस्ट अगदी चुलीवर जशी टेस्ट येते त्याच पद्धतीची टेस्ट आपल्याला गॅसवरही येऊ शकते. आणि अर्धी वाटी इथे आपण रस्सा छान बनवण्यासाठी आणि छान टेस्ट येण्यासाठी बाजरी घेतलेली आहे. तर इथे ही बाजरी स्वच्छ अगदी निवडून वगैरे घेतलेली आहे. ती आपण भाजून घेणार आहोत अगदी लालसर आणि एक मोठा चमचा मीठ घेतलंय, 1 चमचा हळद, 1.5 चमचा मिरची पावडर, 3 चमचे धना पावडर. धना पावडरचा वापर जास्त करा, त्यामुळे जास्त छान टेस्ट येते. 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा हा घरगुती मसाला आहे, 1 चमचा हा एव्हरेस्ट मसाला आहे. तर विशेष म्हणजे ही जी गावरान चिकन आहे किंवा गावरान कोंबडीचं चिकन आहे, ते गावरान पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. ती रेसिपी ही माझ्या मावशीची आहे. आणि मला जगात कुठेही विचारलं की तुम्ही जर कोणत्या रेस्टॉरंटची तुम्हाला चिकन करी आवडते किंवा चिकनची भाजी असेल, कालवण असेल किंवा चिकनचा कोणताही पदार्थ, तर माझं उत्तर हेच असतं की माझ्या मावशीचं हातचं जे चिकन आहे ते अप्रतिम आणि भन्नाट असं असतं. त्यामुळे मला त्याच्यामुळे रेस्टॉरंट असेल, हॉटेल असेल किंवा कुठेही गेलो तरी मला तीच चव माझ्या तोंडावर ती कुठेही मला आजपर्यंत भेटली नाही. त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ती आपण पूर्ण बघणार याची मला खात्री आहे. चिकन असतो, चिकनला एक थोडासा असा वेगळा वास असतो, तो भाजीमध्ये उतरू नये त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1.5 चमचे मीठ. आणि जर लिंबू असेल तर लिंबाचा रसही अर्धा चमचा टाकायचा, त्यामुळे काय होतं तो वास कमी होतो. मीठ लावल्यानंतर कमीत कमी 5 मिनिटं ठेवायचं. 5 मिनिटं झालेत. आता आपण हे छान असं धुवून घेणार आहोत अगदी 2 ते 3 पाण्याने. आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत, म्हणजे त्याला सर्व मसाले वगैरे लावणार आहोत. तर त्यासाठी लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर हवी असेल तर यामध्ये हिरवी मिरची 2 ॲड करू शकता, पण मी इथे जास्त तिखट बनवणार नाहीये. तर त्यासाठी आपण याची छान असं पाट्यावर हे वाटून घेणार आहोत. आता यामध्ये वाटण्यासाठी थोडं मीठ घेतलंय, त्यामुळे लवकर बारीक होतं.
आलं लसूण हिरवी मिरची याचं हे हिरवं वाटण म्हणू शकतो ते छान असं तयार आहे. आता टोमॅटो घेतलेत आपण, ते बारीक कापून घेतलेत आणि तेही आपण छान अशी त्याची पेस्ट करणार आहोत. मावशी आहे इथे टोमॅटोची पेस्ट आपली तयार आहे. इथून पुढची रेसिपी आता माझी मावशी बनवणार आहे. तर आपण बघू शकता की आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट या चिकन मध्ये टाकलेली आहे. टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. आपण जे मगाशी सर्व मसाले पाहिले होते ते सर्व मसाले या चिकन मध्येच आपण टाकून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला तिखटाचं प्रमाण जास्त करायचं असेल तर आपल्या आवडीनुसार मिरची मसाल्यांचं प्रमाण आपण वाढवू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण चुलीवर पातेलं ठेवूया. या पद्धतीचे 3 चमचे इतकं तेल आपण टाकणार आहोत. तेल छान गरम झालंय. मॅरिनेशन केलेलं मसाले लावलेलं चिकन आपण आता यामध्ये टाकतोय. आणि या तेलामध्ये हे खूप छान जास्त फ्राय करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये हे खूप जास्त छान फ्राय करायचं आहे. पाणी टाकण्याची घाई करायची नाही. जेवढं परतून घेतलं जाईल तेवढी जास्त छान टेस्ट आपल्या या कालवणला किंवा चिकनच्या भाजीला येणार आहे. आणि हे गावठी कोंबडीचं चिकन असल्यामुळे याला शिजायलाही जास्त वेळ लागतो. आता यावर आपण झाकण. आता हे चिकन छान परतल्यानंतर त्याला साईडने बघू शकता की तेल छान असं सुटायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण असं तेल जोपर्यंत चिकनला बाहेर येत नाही तोपर्यंत चिकन आपल्याला चांगलं परतवून घ्यायचंय. आता ठेवूया झाकण. 7 ते 8 मिनिटं झालेत. झाकण काढूया. आणि छान असं तेल या चिकनला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. ते मगाशी ज्यामध्ये चिकन आपण मॅरिनेशन केलं किंवा मसाले लावले ते पाणी राहिलं होतं तर त्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि ते गरम पाणी यामध्ये आपण टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे टेस्ट खूप भन्नाट येते. त्या बघू शकता कसं मस्त झणझणीत असं हे दिसायला लागलेलं आहे. काय मंडळी, खाऊशी वाटतंय ना मग. आता आपण मगाशी जे खोबरं बाजरी वगैरे घेतलं होतं तो सर्व मसाला आपण भाजून घेतलाय तव्यावर. इथे दाखवलं नाही पण हे छान असं लालसर आणि खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण वाटण पाट्यावर बनवणार आहोत. यामध्ये वाटताना मीठ टाकायचं, मिठामुळे लवकर बारीक होतं. त्याचप्रमाणे इकडे आपण चिकन जे शिजत टाकलेलं आहे तेही पाहूया की किती शिजलंय. झाकण काढूया. वाफ आलेली आहे. ते पण शिजत आलेलं आहे. अजून आपण 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया म्हणजे मग आपण याची फोडणी करणार आहोत. चला तर अजून झाकण ठेवूया 5 मिनिट. जोपर्यंत चिकन अजून 5 ते 7 मिनिटं शिजतंय त्याआधी आपण मस्त असं वाटण बनवून घेऊया. तेही पाट्यावर. आता आपण सर्व मसाला पाट्यावर घेतलाय आणि आता तो वाटणार आहे. मसाला आपल्या पाट्यावर छान असा वाटून झालाय. आपण इथे पाहू शकता. आणि पाट्याला मसाला लागलेला होता तोही आपण धुवून घेतलेला आहे. तर आता भाजी तयार करायला सुरुवात करूया. चिकनही छान शिजलं गेलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे हा मसाला. एरवी आपण तेलामध्ये असं टाकून फ्राय करत असतो पण ही गावाकडची पद्धत आहे. अशा पद्धतीने जर आपण चिकनचा रस्सा बनवाल तर अगदी बोट चाटत असं खात राहाल. तुम्ही बघू शकता किती छान शिजलंय. आपण आधी शिजण्यासाठी किती पाणी टाकलं होतं आणि शिजून ते अगदी एवढं कमी झालंय आणि तेलही छान सुटलंय. तर आता आपण त्यामध्ये हा मसाला टाकणार आहोत. चला
पाणी टाकताना ते गरम असलं पाहिजे, त्यामुळे भाजीची टेस्ट जात नाही. नाहीतर जर थंड पाणी वापरलं तर भाजीची टेस्ट थोडी आणि त्याची जी तरी आहे ती कमी होऊ शकते. रस्सा आपल्या आवडीनुसार किंवा माणसांच्या क्वांटिटीनुसार हा रस्सा आपल्याला बनवायचा आहे आणि तो किती घट्ट ठेवायचा किंवा किती पातळ करायचा हे आपण आपल्या आवडीनुसारही ठरवू शकतो. पण खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा प्रकारचा हा रस्सा जर बनवला तर अगदी अप्रतिम असा लागतो. आता हे छान असं मिक्स करूया आणि याला चांगल्या 2 ते 4 अशा उकळ्या काढून घेणार आहोत. चिकन आपलं शिजलेलं आहे, त्यामुळे फक्त छान उकळी काढायची आणि जर थोडी भाजी आटवायची असेल, घट्ट करायची असेल तर ती आपण करू शकता. आणि वरतून शेवटी टाकणार आहोत कापलेली कोथिंबीर. जेव्हा पण ही भाजी उकळेल चिकनची, चुलीच्या खाली जो आहार असतो तो मीडियम असावा, म्हणजे ती छान अशी भाजी उकळली जाते आणि टेस्टही अप्रतिम येते. मस्त तिखट झणझणीत अशी ही भाजी छान उकळली गेलेली आहे आणि वरतून आपण टाकणार आहोत मस्त अशी कोथिंबीर. करूया पुन्हा मिक्स. आणि आता ही भाजी रेडी झालेली आहे. पण तरीही आपण अशी आहारावर ठेवणार आहोत चुलीच्या, जेणेकरून ती गरम होईल आणि गरम गरम ती आपण वाढणार आहोत. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आणि गावठी कोंबडीचं चिकन गावरान पद्धतीने आपण केलेलं आहे, ते छान असं तयार आहे. तरी पाहू शकता, अगदी बघता क्षणी खाण्याची इच्छा होती. आणि जर खाणार अशा पद्धतीने करणार तर बोट चाटत खात राहणार. तर कमेंट्समध्ये मला सांगा की कसं झालं ते. त्यासोबत आहे ज्वारीची भाकरी, टोमॅटो, कांदा, लिंबू. आम्ही इथे ज्वारीची भाकर बनवली आहे, पण याच्यासोबत आपण बाजरीची भाकरी बनवाल तर त्याची टेस्ट अजून सुंदर लागेल. तर अशा पद्धतीचा बेत नक्की बनवा आणि या बेतावर असा मस्त असा ताव मारा. गावरान झटका खूप खूप लय वेळा आठवा. अशा पद्धतीने ही थाळी तयार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. मनापासून धन्यवाद.